आईच्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी उन्हाळा लागल्यानंतर आपल्याला प्रत्येकालाच घाई असते की कुरड्या कशा बनवायच्या आणि कंटाळासुद्धा येतो। गहू भिजत टाका आणि ते वाटून घ्या। त्यापेक्षा मी तुम्हाला आज छान सोप्या पद्धतीने साध्या गव्हाच्या कणकेपासून कुरड्या कशा बनवायच्या ते करून दाखवणार आहे। आपण त्या साच्याच्या सुद्धा करू शकतो आणि अशा पातळ वाफेवरच्या सुद्धा ह्या कुरड्या आपण बनवू शकतो। तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला फक्त साच्याच्या कुरड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे। आणि ह्या कुरड्या एकदम पांढऱ्या शुभ्र आणि छान फुलतात सुद्धा छान। अशा प्रकारच्या मी आता कुरड्या तुम्हाला करून दाखवणार आहे। चला तर बघूया मग आपण कुरड्या कशा करायच्या। आता मी ही 2 ग्लास नॉर्मल कणिक घेतलेली आहे। आपण आपल्या अंदाजानुसार कणिक घेऊ शकता आणि जशी आपण आपली कणिक पोळ्यांसाठी मळतो तशा प्रकारचा मी याचा पोळा बनवून घेणार आहे। आता याच्यामध्ये मी कणिक बुडेल एवढं पाणी घेणार आहे। हा नॉर्मल गोळा आपण भिजवून घेतलेला आहे आणि पूर्ण कणिक बुडेल एवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। आपण ज्याप्रमाणे गहू भिजत टाकतो आणि गव्हाच्या ज्या कुरड्या आपल्या तयार होतात तेवढ्याच प्रमाणात ह्या कुरड्यासुद्धा आपल्या तयार होतात। म्हणजे त्या अंदाजानुसार आपल्याला कणिक घ्यायची आहे। आता ही जी मी कणिक पातेल्यात भिजत टाकली होती हिला 1 तास झालेला आहे। आता ही आपण छान अशा प्रकारे चुरून घेऊ। 1-1.5 तास लागला तरी चालेल। आणि गहू आपण चांगल्या प्रकारचे घेतले तर चीकसुद्धा आपला छान पांढरा शुभ्र पडेल आणि थोडेसे जर आपण गहू मळकट वगैरे घेतले तर आपला चीक छान पडणार नाही आणि पांढरा शुभ्रसुद्धा दिसणार नाही। आपण बघू शकता ज्याप्रमाणे आपला चीक होते त्याप्रमाणे असं आपल्याला हे चुरून घ्यायचं आहे। आता अशा प्रकारे मी छान चुरून घेतलेला आहे। आपण बघू शकता एवढंच आपल्याला चुरायचं आहे कारण याच्यामधला पूर्ण अर्क याच्यामध्ये उतरलेला आहे। आणि एका दुसऱ्या पातेल्यात छान गाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेऊ। गाळणी आपल्याला बारीक घ्यायची आहे, रवा गाळणी घ्यायची आहे आणि चीक ज्याप्रमाणे आपण गाळतो त्याप्रमाणे आपल्याला हे छान असं
आपण बघू शकता मी ही बारीक चाळणी घेतलेली आहे. आपण आपल्याला हव्या त्या प्रकारची याला चाळणी घेऊ शकता. ताटाला सुद्धा मी तेल लावलेलं आहे आणि आता मी ह्या कुरड्या पाडून घेणार आहे. अशा प्रकारे माझ्या कुरड्या तयार झालेल्या आहे. आता ह्या 2 दिवस मी उन्हात छान कळकळीत वाळवून घेणार आहे आणि नंतर आपण बाकीची प्रोसिजर करूया. आता माझ्या कुरड्या 2 दिवस उन्हात वाळून तयार झालेल्या आहे आणि मी तळून सुद्धा दाखवणार आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान तेल कडकडीत तापल्यानंतर आपण ह्या कुरड्या तळून घेऊ. आपण बघू शकता कुरडी किती छान फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या तळून घेते. अशा प्रकारे माझ्या गव्हाच्या कणकेपासून गोळा भिजून कुरड्या तयार झालेल्या आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.